नमस्कार, आज आपण अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी कशा पद्धतीने छोटे छोटे उपक्रम घेऊ शकतो ते पाहणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला इयत्ता चौथीची जी अध्ययन निष्पत्ती आहे ऐकलेल्या साहित्य प्रकारातील विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक याविषयी चर्चा करतात, प्रश्न विचारतात, मतं व्यक्त करतात आणि आपले मत पटवून देतात. या अध्ययन निष्पत्तीवर आधारित छोटासा उपक्रम या ठिकाणी मी सादर करत आहे. तर प्रथमतः विद्यार्थ्यांना गोष्ट सांगण्यास लावावी आणि ऐकलेल्या गोष्टीवर सर्व विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारची चर्चा घडून आणा. त्या गोष्टीचे शीर्षक, पात्र, चित्र, प्रश्न याविषयी मत व्यक्त करायला लावा आणि ते मत पटवून देण्यास सांगा. अशा पद्धतीने आपण ही अध्ययन निष्पत्ती साध्य करू शकतो. ओके, चला आपण पाहूयात. हरिण, कासव, उंदीर, कावळा हे चौघे मित्र राहत होते. एके दिवशी हरिण म्हणाला, आज कासव का बरे दिसत नाही. उंदीर म्हणाला, कावळोबा जा तू तपास कर. कावळा म्हणाला, हरिण दादा, कासवाला तर शिकाऱ्याने पकडलंय. उंदीर म्हणाला, आपण एक युक्ती करूया. म्हणून हरिण रस्त्यावर झोपताय. शिकारी येऊन म्हणतात, अरे बापरे, आज तर लई शिकार होणार आहे. म्हटल्यावर कासवाला खाली सोडून हरिणला पकडायला जाते. तेवढ्यात उंदीर येऊन पोत कुरतडून कासवाला पाण्यात सोडताय आणि हरिण पण पळून जात आहे. आणि कावळा म्हणतात, आमच्या सारख्या मित्रांना तू कधी पण पकडू शकणार नाही. शिकारी म्हणताय, हो, खरी गोष्ट आहे ही. गोष्टीचं तात्पर्य एकमेकांना मदत करणे. आताच तुम्ही समर्थने सांगितलेली गोष्ट ऐकलेली आहे. तर या गोष्टीवर आधारित काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. समर्थने जी गोष्ट सांगितलेली आहे या गोष्टीत किती प्राण्यांचा उल्लेख आलेला आहे किंवा किती प्राण्यांची नाव आलेली आहेत, प्राणी आलेले आहेत? हात वर करा ज्यांना येतात. हा सांग सावित्री. बर, आणखी तू सांग. यश. हा बर, उंट होता का रे? हा दीपाली सांग. बरोबर. तर पहा, हरिण, कासव, कावळा, उंदीर पाहिजे होत, म्हणजे तिचंही उत्तर चुकलेलं आहे. हा सांग बघून. हरिण, उंदीर, कावळा, कासव. तर बघा, बरोबर उत्तर आहे हरिण, कासव, उंदीर आणि कावळा. कासवाला शिकाऱ्याने पकडलं आहे हे कुणी पाहिलं? हा देव्याने सांग. चूक. हा मल्लीनाथ. कावळा. शिकाऱ्यानं त्या कासवाला पकडलंय हे कावळ्यानं आधी पाहिलेलं आहे. बरोबर. बरोबर. तर या गोष्टीमध्ये शिकारी जेव्हा त्या कासवाला पोत्यात घालून जातो तेव्हा पोत्यातून बाहेर पडण्यासाठी कासवाला कुणी आणि कशी मदत केली? हा विद्याश्री. उंदीर. कशी मदत केला तो? पोत काढलं म्हणजे. हा पोते कुरतडून काढलेला, काढून त्यांनी त्या कासवाला मदत केली. बरोबर. या गोष्टीमध्ये कुणी कुणाला फसवलेला आहे? हा सांग. उंदरानं शिकाऱ्याला फसवलं. बर, बरोबर. त्याच्या दृष्टिकोनातनं ते उत्तर बरोबर आहे, कारण उंदीर ते कुरतडून काढला आणि शिकाऱ्याला फसवला. आणखी हरिण कसं फसवले? हा हरिणनं झोपेचं नाटक केलं आणि शिकारी जवळ आले की पळून गेली, म्हणजे हरिण सुद्धा त्या शिकाऱ्याला फसवलेला आहे. आणखी हे फसवणं योग्य आहे की अयोग्य? योग्य. काय योग्य आहे? हा मित्र होता, त्या मित्राला तो शिकारी पकडून नेत होता, म्हणून
असं फसवणं योग्य होतं, कारण मित्र जर अडचणीत असेल तर मित्राला मदत करण्यासाठी अशा युक्त्या करणं योग्य आहे. या गोष्टीचं तात्पर्य काय आहे? खरी मैत्री. अजून खरी मैत्री. हा, हा, खरे मित्र तेच असतात जे अडचणीत मित्रांना मदत करतात. हा सांग. मित्रमैत्रिणी जर अडचणीत असतील तर मदत करावी. ओके, चला तर पुढील गुरुवारी आपण नवीन गोष्ट आणि नवीन चर्चा घेऊन पुन्हा येऊयात. ओके, थँक्यू.